effects of heat. In previous standards we have studied two effects of heat on matter. अगोदरच्या क्लासेसमध्ये आपण उष्णतेचे दोन परिणाम बघितलेले आहेत. त्यामध्ये फर्स्ट एक्सपान्शन अँड कॉन्ट्रॅक्शन. एखाद्या वस्तूला जर आपण उष्णता दिली तर ती वस्तू एक्सपांड होत असते आणि जर उष्णता कमी केली तर ती वस्तू कॉन्ट्रॅक्ट होत असते, म्हणजे तिचं आकारमान कमी होत असतं. अँड सेकंड इफेक्ट वी हॅव लर्न दॅट चेंज ऑफ स्टेट, म्हणजे वेगवेगळ्या वस्तूंचं स्टेट चेंज होत असतं हीटनुसार. म्हणजे हीट जर दिली आपण सॉलिड वस्तूला तर ती लिक्विडमध्ये कन्वर्ट होत असते. लिक्विड वस्तूला जर हीट दिली तर ती गॅसेसमध्ये कन्वर्ट होत असते. आणि हीट जर कमी करत गेलो आपण तर त्याचा उलटे परिणाम होत असतात. म्हणजे गॅसेस वस्तूला जर हीट कमी केली, गॅसेस वस्तूमधली हीट कमी झाली तर ती लिक्विडमध्ये कन्वर्ट होते आणि लिक्विड वस्तूमधली हीट कमी झाली तर ती परत सॉलिडमध्ये कन्वर्ट होत असते. अशा प्रकारे आपण दोन परिणाम अगोदर बघितलेले आहेत. नाउ इन दिस लेसन वी आर गोइंग टू लर्न मोर अबाउट एक्सपान्शन. आता एक्सपान्शन कशा पद्धतीने होत असतं वेगवेगळ्या सबस्टन्सेसमध्ये उष्णतेमुळे ते आपण बघणार आहोत. हियर when heat is given to any substance its temperature increases. जर एखाद्या सबस्टन्स किंवा एखाद्या पदार्थाला आपण हीट किंवा उष्णता दिली तर त्याचं टेम्परेचर वाढत असतं आणि त्याचा परिणाम काय होत असतो, एक्सपान्शन होत असतं. त्या वस्तूचं जे आकारमान असतं किंवा घनफळ जे असतं तर ते वाढत असतं. इट्स एक्सपान्शन डिपेंड्स ऑन इन्क्रीज इन टेम्परेचर. आता जे एक्सपान्शन होत असतं वस्तूंचं तर ते कशावरती डिपेंड असतं, ऑन द टेम्परेचर ऑफ दॅट सबस्टन्स. सॉलिड्स, लिक्विड्स अँड गॅसेस ऑल एक्सपांड ऑन रिसिव्हिंग हीट. तर सर्व ज्या वस्तू असतात, सॉलिड असेल, लिक्विड असेल किंवा गॅसेस असेल, तर त्या एक्सपांड होत असतात. नाउ विल सी हाऊ द एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स, लिक्विड्स अँड गॅसेस टेक्स प्लेस. विल स्टडी वन बाय वन. नाउ फर्स्ट ऑफ ऑल वी विल लर्न अबाउट द एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स ड्यू टू हीट. सॉलिड वस्तूंमध्ये उष्णता दिल्यामुळे कशा पद्धतीने एक्सपान्शन होत असतं तर ते इथे आपण बघू. तर तीन प्रकारे एक्सपान्शन होत असतं सॉलिड वस्तूंमध्ये. जर सॉलिड वस्तू ही रॉडच्या आकाराची किंवा वायरच्या शेपमध्ये असेल तर त्यामध्ये लिनियर म्हणजे सरळ रेषेमध्ये एक्सपान्शन होत असतं. दॅट इज कॉल्ड ॲज लिनियर एक्सपान्शन. आणि जर सॉलिड वस्तू ही शीटमध्ये असेल अशा पद्धतीने तर त्या वस्तूचा आकार वाढत असतो तर त्यालाच आपण एरियल एक्सपान्शन म्हणत असतो किंवा एरिया वाढत असतो. आणि जर सॉलिड वस्तू ही 3 डायमेन्शनल असेल अशा पद्धतीने तर त्या वस्तूचा हा घनफळ वाढत असतं, म्हणजे व्हॉल्युमेट्रिक एक्सपान्शन होत असतं अशा वस्तूमध्ये. नाव फर्स्ट ऑफ ऑल विल सी लिनियर एक्सपान्शन. लिनियर एक्सपान्शन कशा पद्धतीने होत असतं एखाद्या वायर किंवा रॉडचं. द लिनियर एक्सपान्शन ऑफ सॉलिड इज द इन्क्रीज इन द लेंथ ऑफ वायर ऑर रॉड ऑफ सॉलिड ड्यू टू इन्क्रीज इन टेम्परेचर. जर एखाद्या रॉड किंवा एखाद्या वायरचं जर टेम्परेचर वाढवलं नंतर त्याची जी लांबी वाढत असते तर त्याला आपण लिनियर एक्सपान्शन म्हणत असतो. वेन वी इन्क्रीज द टेम्परेचर ऑफ रॉड ऑफ लेंथ L1, जर एखाद्या रॉडची अगोदरची लांबी आपण L1 पकडली आणि जर त्यामध्ये टेम्परेचर चेंज कशा पद्धतीने झाला, अगोदरचं टेम्परेचर T1 आणि नंतरचं जे टेम्परेचर असतं किंवा वाढलेलं टेम्परेचर त्याला आपण T2 पकडायचं आहे. T1 पासून T2पर्यंत त्याचं टेम्परेचर वाढलेलं आहे आणि अगोदरची लांबी L1 पकडायची. इट्स लेंथ बिकम्स L2 आणि जी वाढलेली लांबी आपण L2 पकडायची. जर एखादा रॉड इतक्या लांबीचा असेल तर L1 अगोदरची लांबी आणि जी नंतर वाढलेली लांबी जी असते इथून इथपर्यंत, तर ही टोटल जी लांबी झालेली आहे तर तिला आपण L2 पकडू. आणि आपल्याला काढायची काय आहे ही लांबी, तर तिला आपण X पकडू. आता ही जी Xची व्हॅल्यू जे असते तर ती कशी असते, म्हणजे चेंज झालेली जी लेंथ असते, द चेंज इन द लेंथ इज प्रोपोर्शनल टू द ओरिजिनल लेंथ अँड इन्क्रीज इन टेम्परेचर. तर आपण जी X पकडलेली जी व्हॅल्यू आहे चेंज इन लेंथ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू L1 इंटू चेंज इन टेम्परेचर. चेंज इन टेम्परेचरला आपण डेल्टा T पकडू इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला इक्वेशन तयार होईल. तर आता हा X बाजूला ठेवा. आपल्याला इथे व्हॅल्यू जर आपण टाकली तर इथे बघू शकतो L2 मायनस L1 हे चेंज इन टेम्परेचर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल. आपण जी X जी व्हॅल्यू घेतली होती तर ती इथे आपण L2 मायनस L1 पकडायची किंवा आहे ती इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू L1 इंटू डेल्टा T. अशा पद्धतीने आपल्याला इक्वेशन मिळेल इथे. फक्त इथे काय केलेलं आपण Xच्या ऐवजी इथे L2 मायनस L1 म्हणजे चेंज इन लेंथ. आता त्यावरूनच आपण सेकंड इक्वेशन L2 मायनस L1. आता इथे आपण जी प्रोपोर्शनलची जी साईन आहे तर ती काढल्यानंतर आपण इथे लॅम्बडा ही जी कॉन्स्टंट प्रोपोर्शनलची साईन आपण इथे देऊ शकतो. तुम्ही शिकलेलं असाल डायरेक्ट आणि इनडायरेक्ट प्रोपोर्शनल जे असतं तर तिथे आपण
जेव्हा प्रोपोर्शनलची साईन काढायची असेल तर तिथे आपण केची साईन देत असतो. तर इथे आपण लॅम्बडा ही साईन देऊ अशा पद्धतीने इक्वेशन तयार करू शकतो. नाव फ्रॉम दिस इक्वेशन यू कॅन डिराईव्ह दिस इक्वेशन. अगोदरच्या इक्वेशनहून आपण हे इक्वेशन इथे लक्षात घेऊ. नाव कीप दिस इक्वेशन इन माइंड. हे जे इक्वेशन आलेलं आहे, चेंज इन लेंथ इज इक्वल टू लॅम्बडा इंटू L1 इंटू डेल्टा टी. Now up to here we have got this equation L2 minus L1 is equal to lambda into L1 into delta t. हे जे इक्वेशन आहे तर त्यामध्ये लॅम्बडाची जी व्हॅल्यू असते तर तिला काय म्हणत असतात, इट इज द कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी अँड इट इज कॉल्ड द कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ सॉलिड सबस्टन्सेस. म्हणजे प्रत्येक सॉलिड सबस्टन्सेसमध्ये लॅम्बडाची व्हॅल्यू ही चेंज होत असते. तर अगोदर आपण इथे बघू, हे जे इक्वेशन आहे इक्वेशन 6हून आपण इक्वेशन 8 काढू शकतो. जर इक्वेशन 6मध्ये आपण राईट हँड साईडला जर बघितलं, लॅम्बडा इंटू L1 इंटू डेल्टा टी, जर ह्या राईट हँड साईडला आपण L1 इंटू डेल्टा टीने डिवाईड केलं तर अल्टिमेटली आपल्याला लेफ्ट हँड साईडसुद्धा L1 इंटू डेल्टा टीने डिवाईड करावे लागते. आणि अशा पद्धतीने आपल्याला इक्वेशन मिळेल लॅम्बडा इज इक्वल टू L2 मायनस L1 डिवायडेड बाय L1 इंटू डेल्टा टी. वी विल गेट दिस इक्वेशन. नाव द व्हॅल्यू ऑफ दिस लॅम्बडा चेंजेस इन डिफरंट सबस्टन्सेस. जर आपण वेगवेगळे जे पदार्थ घेतले तर ही व्हॅल्यू जी असते, कारण की वेगवेगळ्या पदार्थांमध्ये जी लांबी वाढण्याची जी परिस्थिती असते तर ती चेंज होत असते. जर सपोज आपण एखादा आयर्न रॉड घेतला, इथे 1 सेंटीमीटरचा आयर्न रॉड, आणि त्याची 1 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढवलं, आणि जर इथे आपण कॉपर रॉड घेतला तो पण 1 सेंटीमीटरचा 1 सेंटीमीटर, आणि त्याचीसुद्धा आपण 1 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढवलं, तर यांची लांबी जी वाढत असते तर त्यामध्ये फरक आपल्याला दिसून येईल. तर इथे कॉपरची लांबी आपल्याला जास्त वाढलेली दिसेल, कारण की तिथे कॉपरची जी स्पेसिफिक असते तर ती खूप कमी असते. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या सबस्टन्सेसची लांबी वाढण्याची जी स्थिती असते तर ती चेंज होत असते, किंवा ही जी कॉन्स्टंट व्हॅल्यू जी असते तर ती वेगवेगळ्या पदार्थांमध्ये चेंज होत असते. आता इथे काही व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स, कॉपरची जी व्हॅल्यू असते तर ती 17, ॲल्युमिनियम इट इज गिवन 23.1, आयर्न 11.5 अँड सिल्वर इट इज 18. आता वेगवेगळे जे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व करत असतो त्यामध्ये आपण ह्या व्हॅल्यूज तिथे दिलेल्या असतात, त्या व्हॅल्यूज पुट करून आपण वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व करू शकतो. नाव हियर वन प्रॉब्लेम इज गिवन, व्हॉट विल बी द इन्क्रीज इन लेंथ ऑफ स्टील रॉड ऑफ लेंथ 0.5 मीटर व्हॅन इट्स टेम्परेचर इन्क्रीज बाय 60 डिग्री सेल्सिअस. किती तापमान वाढलेलं आहे त्याचं 60 डिग्री सेल्सिअसने. आणि स्टील, इथे द कोएफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ स्टील इज 0.000013 1 पर डिग्री सेल्सिअस. अशा पद्धतीने इथे लॅम्बडाची व्हॅल्यू दिलेली आहे, कोएफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ स्टील. सो व्हॉट इज गिवन हियर, इनिशियल लेंथ ऑफ रॉड, अगोदरची लेंथ दिलेली आहे, चेंज इन टेम्परेचर 60 डिग्री सेल्सिअस अँड चेंज इन लेंथ दॅट इज डेल्टा L. आता ह्या इक्वेशनमध्ये जर आपण ह्या व्हॅल्यूज पुट केल्या पूर्ण अशा पद्धतीने, इथे L2 मायनस L1 म्हणजेच काय येईल इथे डेल्टा L. Using this formula we can find out, put the values in this formula, we will get the increase in length, that is how much the length of that steel rod will increase, 0.039 centimeter. Now we will see the aerial expansion of solids. आता एरियल एक्सपान्शन कुठे होत असतं सॉलिडमध्ये, ज्या सॉलिड वस्तू शीटच्या फॉर्ममध्ये असतात अशा पद्धतीने. तर त्या शीटच्या फॉर्ममध्ये असलेल्या सॉलिड वस्तूमध्ये एरिया वाढत असतो त्या शीटचा. तर इथे आपण एरियल एक्सपान्शन ऑफ सॉलिड काढण्यासाठी हा फॉर्म्युला वापरू शकतो. A2 इज इक्वल टू A1 इंटू 1 प्लस सिग्मा इंटू डेल्टा टी. तर इथे A2 म्हणजे काय, फायनल एरिया, A1 म्हणजे इनिशियल अगोदरचा एरिया, अँड दिस इज द सिम्बॉल ऑफ सिग्मा. तर अगोदरचे आपण लिनियर एक्सपान्शनमध्ये लॅम्बडाची व्हॅल्यू घेतली होती, किंवा लॅम्बडा जो सिम्बॉल वापरला होता तर इथे सिग्माचा सिम्बॉल वापरलेला असतो. दॅट इज द सिग्मा इज द कोएफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन ऑफ सॉलिड, अँड डेल्टा टी चेंज इन टेम्परेचर.
तर हा फॉर्म्युला वापरून आपण एरियल एक्सपान्शन ऑफ सॉलिड काढू शकतो, किंवा हा फॉर्म्युला इथे सुद्धा आपण फक्त या फॉर्म्युलेमध्ये एलच्या ऐवजी ए टाकायचं आहे. इथे काय आहे, L2 - L1 = लॅम्बडा इंटू L1 इंटू डेल्टा टी. तर इथे फक्त एलच्या ऐवजी आपण A2 - A1 = लॅम्बडाच्या ऐवजी सिग्मा इंटू A1 इंटू डेल्टा टी अशा पद्धतीचा फॉर्म्युला तयार होईल, आणि तो सुद्धा तुम्ही एरियल एक्सपान्शन ऑफ सॉलिड्ससाठी वापरू शकता. नाव इन द सेम वे व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स. आता व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन कुठे होत असतं, सॉलिडचं व्हॉल्यूम किंवा घनफळ कुठे वाढत असतं, जर 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट असेल सॉलिडमध्ये, तर त्यामध्ये त्या सॉलिड वस्तूचं व्हॉल्यूम वाढत असतं, म्हणजे घनफळ वाढत असतं. तर ते व्हॉल्यूम काढण्यासाठी किंवा वाढलेलं जे व्हॉल्यूम असतं ड्यू टू हीट, उष्णतेमुळे जे व्हॉल्यूम वाढलेलं असतं, तर ते काढण्यासाठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो. V2 = V1 इंटू 1 प्लस बीटा इंटू डेल्टा टी. आता इथे फक्त काय झालेलं आहे, V2 म्हणजे फायनल व्हॉल्यूम, V1 म्हणजे अगोदरचं व्हॉल्यूम, अँड 1 प्लस बीटा. आता इथे लॅम्बडा किंवा सिग्माच्या ऐवजी बीटा सिम्बॉल वापरलेला आहे, अँड डेल्टा टी चेंज इन टेम्परेचर. यू कॅन यूज दिस फॉर्म्युला ऑल्सो, और यू कॅन चेंज दिस फॉर्म्युला. इथे सुद्धा तुम्ही फक्त L2 किंवा Lच्या ऐवजी व्हीची व्हॅल्यू टाकायची. तुम्हाला जो नवीन फॉर्म्युला येईल, V2 - V1 = बीटा इंटू V1 इंटू डेल्टा टी, हा फॉर्म्युलासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन ऑफ सॉलिड्स काढण्यासाठी. Now observe this picture carefully. You can see here railway line or rails are given, and here is gaps are given in that. If you observe the railway line properly, you can see the gaps at specific intervals. म्हणजे काही ठराविक अंतराने अशा पद्धतीचे गॅप्स ठेवलेले असतात. तर हे गॅप्स का बरं ठेवलेले असतात? बिकॉज द एक्सपान्शन ऑफ मेटल्स टेक्स प्लेस ड्यू टू द हीट. उष्णतेमुळे मेटल्स हे एक्सपांड होत असतात, आणि जेव्हा जर असे गॅप ठेवले नाही तर इथे काय होईल, हे मेटल एक्सपांड होतील आणि इथे वर येतील. काही ठिकाणी वर मेटल जे आहे, तर मेटलची साईज वाढेल किंवा शेप चेंज होईल, तर त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. आणि गॅपमुळे काय होत असतं, जे वाढलेलं जे मेटल असतं, तर ह्या गॅपमध्ये त्यांचे ॲडजस्टमेंट होत असते. इन दिस वे वी कॅन अवॉइड ॲक्सिडेंट्स बाय कीपिंग दिस गॅप्स इन रेल्वे लाईन्स. नाव सिमिलर टू द रेल्स, द लेंथ ऑफ ब्रिजेस कॅन ऑल्सो इन्क्रीज ड्यू टू एक्सपान्शन इन समर. आणि जे पुलं जे असतात वेगवेगळ्या मेटल्सपासून बनलेले, लोखंड असेल किंवा इतर मेटल्सपासून, तर त्यांचीसुद्धा साईज वाढण्याची किंवा एक्सपान्शन होण्याची शक्यता असते जेव्हा टेम्परेचर वाढत असतं तेव्हा. द लेंथ ऑफ 18 किलोमीटर लॉंग ग्रेट बेल्ट ब्रिज इन डेन्मार्क इन्क्रीजेस बाय 4.7 मीटर इन समर. आणि डेन्मार्कमध्ये असा एक पूल आहे, तर ग्रेट बेल्ट ब्रिज, तर त्याची साईज उन्हाळ्यामध्ये 4.7 मीटरने वाढत असते. त्यामुळे त्या पूल बांधतानीच तेव्हा अशी व्यवस्था केलेली आहे की ती जे 4.7 मीटरचा जे फरक येत असतो उन्हाळ्यामध्ये, तर तो त्यामध्ये ॲडजस्ट होईल अशा पद्धतीने त्या पुलाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. नाव विल सी हाऊ द एक्सपान्शन ऑफ लिक्विड्स टेक्स प्लेस ड्यू टू हीट. उष्णतेमुळे लिक्विड्स कशा पद्धतीने एक्सपांड होत असतात ते आपण इथे बघू. लिक्विड डज नॉट हॅव डेफिनाईट शेप बट इट हॅज डेफिनाईट व्हॉल्यूम. लिक्विडला जरी आकार नसला, लिक्विड्स जे सबस्टन्सेस असतात त्यांना आकार जरी नसला तरी त्यांना एक स्पेसिफिक व्हॉल्यूम असतो. तर तो व्हॉल्यूम एक्सपांड म्हणजे जेव्हा लिक्विड वस्तूला आपण हीट करत असतो तर त्या लिक्विड वस्तूचा व्हॉल्यूम वाढत असतो. म्हणजे एक्सपान्शन कशा पद्धतीने होत असतं, व्हॉल्यूममध्ये किंवा व्हॉल्यूम वाढण्यामध्ये. सो वी कॅन डिफाईन द व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन दॅट इज कोइफिशियंट फॉर लिक्विड ॲज फॉलोज. आता लिक्विडचं व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन काढण्यासाठी किंवा किती व्हॉल्यूम वाढलेला आहे उष्णतेमुळे, तर ते काढण्यासाठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो. V2 = V1 इंटू 1 प्लस बीटा इंटू डेल्टा टी. हिअर V2 इज द फायनल व्हॉल्यूम, V1 is the initial volume, and beta is used as coefficient of volumetric expansion of liquids. आता हा फॉर्म्युला आपण अगोदरसुद्धा बघितला होता सॉलिडमध्ये व्हॉल्यूमेट्रिक एक्सपान्शन होताना, तर इथे सुद्धा आपण तो फॉर्म्युला वापरू शकतो, किंवा या फॉर्म्युल्याच्या ऐवजी हा फॉर्म्युला जो आहे तर त्याच्याऐवजी आपण हा फॉर्म्युलासुद्धा वापरू शकतो. हिअर इन्स्टेड ऑफ L वी कॅन यूज V2 minus V1 is equal to beta into V1 into delta T to calculate the volumetric expansion in liquids. Now see here,
विच यूज ऑफ एक्सपान्शन ऑफ लिक्विड्स इन डेली लाईफ डू यू नो. आता लिक्विड्समध्ये जे व्हॉल्युमेट्रिक एक्सपान्शन जे होत असतं तर त्याचा उपयोग आपण डेली लाईफमध्ये कुठे घेत असतो किंवा आपल्याला कुठे बघायला मिळत असतो. जे थर्मोमीटर जे असतात तर थर्मोमीटरमध्ये लिक्विड जे वापरलेलं असतं तर ते जेव्हा उष्णता वाढत असते इथले लिक्विडची तर लिक्विड इथलं वरती जात असतं. म्हणजे इथे काय होत असतं लिक्विडचा व्हॉल्यूम वाढत असतो. इन दिस वे वी कॅन सी द यूज ऑफ व्हॉल्युमेट्रिक एक्सपान्शन ऑफ लिक्विड्स और वी यूज दॅट कन्सेप्ट इन थर्मोमीटर. The effect if the heat on water is somewhat different from that of other liquids. आता आपल्याला माहीत आहे की जर एखाद्या लिक्विड सबस्टन्सचे आपण टेम्परेचर वाढवलं तर ते काय होत असतं त्याचा व्हॉल्यूम वाढत असतो. परंतु पाण्याचं जे बिहेवियर असतं तर पाण्याचं हे बिहेवियर वेगळं असतं. ॲनॉमलस बिहेवियर. तर पाण्याचं जेव्हा आपण 4 डिग्री सेल्सिअसच्या खाली म्हणजे टेम्परेचर जेव्हा कमी करत असतो किंवा कमी झालेलं असतं तर तेव्हा ते आईसमध्ये फॉर्म होत असतं किंवा सॉलिडमध्ये कन्वर्ट होत असतं तर तेव्हा त्याचा व्हॉल्यूम हा वाढत असतो. म्हणजे जेव्हा पाण्याचं टेम्परेचर 4 डिग्री सेल्सिअसने कमी होत असतं तर आपण अगोदर बघितलं की लिक्विड सबस्टन्सेस हे जेव्हा त्यांना आपण हीट देतो तर तेव्हा त्यांचा व्हॉल्यूम वाढतो. परंतु इथं पाण्याचं थोडंसं उलटं असतं किंवा पाण्यामध्ये थोडंसं विशिष्ट वेगळे गुण असतात तर त्यालाच आपण ॲनॉमलस बिहेवियर ऑफ वॉटर म्हणत असतो. You will learn about this anomalous behavior of water in higher classes also, or you might have learned in 7th standard also in properties of natural resources. Now we'll see the effects of heat on gaseous substances. गॅसेस पदार्थांवरती उष्णतेचा काय परिणाम होत असतो किंवा गॅसेस पदार्थ कशा पद्धतीने एक्सपांड होत असतात उष्णतेमुळे ते आपण इथे बघू. अ गॅस डज नॉट इवन हॅव अ फिक्स्ड व्हॉल्यूम. गॅसेस सबस्टन्सेसला फिक्स व्हॉल्यूम नसतो जसा लिक्विड पदार्थांना असतो तसा. गॅस एक्सपांड्स ऑन हिटिंग बट इफ द गॅस इज केप्ट इन अ क्लोज बॉक्स इट्स व्हॉल्यूम कॅनॉट इन्क्रीज बट इट प्रेशर इन्क्रीजेस. जर गॅसेस सबस्टन्स एखाद्या क्लोज कंटेनरमध्ये ठेवल्यानंतर आणि त्याला उष्णता दिल्यानंतर हिटिंग केल्यानंतर तर तिथे त्याचा व्हॉल्यूम वाढणार नाही. व्हॉल्यूम सेम राहील. फक्त तिथे काय होईल त्या कंटेनरवरती त्याचा प्रेशर वाढेल जेव्हा क्लोज कंटेनरमध्ये आपण गॅस हीट करत असतो तेव्हा. So see these questions using the formula density is equal to mass upon volume. What will be the effect of heat on gas kept in closed bottle? आता क्लोज बॉटलमधील जर गॅस आपण त्याला उष्णता दिली तर डेन्सिटीवर काय परिणाम होईल. डेन्सिटी विल रिमेन ॲज इट इज बिकॉज मास अपॉन व्हॉल्यूम. मास पण सारखा राहील व्हॉल्यूम पण सारखी राहील त्यामुळे इथला ह्या गॅसची डेन्सिटी ही सारखीच राहील. Now see the second question. If the bottle is not closed but has a movable piston. इथे मूवेबल पिस्टन म्हणजे झाकण खालीवर होणारं जर कंटेनर असेल तर त्यामध्ये डेन्सिटी कशी होईल. विल सी हिअर डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. तर इथे व्हॉल्यूम चेंज होईल. व्हॉल्यूम इथे काय होईल व्हॉल्यूम वाढेल त्यामुळे इथे डेन्सिटी कमी होईल. डेन्सिटी विल डिक्रीज इन दिस मूवेबल कंटेनर. अशा पद्धतीने उष्णतेचा गॅसेस सबस्टन्सेसवरती परिणाम होत असतो. वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं व्हॉल्यूम जर कमी जास्त झालं तर तिथे डेन्सिटी कमी जास्त होत असते ड्यू टू हीट. सो इफ यू हॅव टू मेजर द चेंज इन व्हॉल्यूम ड्यू टू द हीट ऑन गॅसेस सबस्टन्स. एखाद्या गॅसेस पदार्थावरती त्याचा व्हॉल्यूम कितीने वाढलेला आहे तर हे बघण्यासाठी आपल्याला तो गॅसेस सबस्टन्स एका कॉन्स्टंट प्रेशरवरती ठेवावा लागतो. तेव्हाच आपण व्हॉल्युमेट्रिक एक्सपान्शन किती झालेलं त्या गॅसेस सबस्टन्समध्ये ते आपण काढू शकतो. द एक्सपान्शन ऑफ अ गॅस इज मेजर्ड बाय कीपिंग द इट्स प्रेशर कॉन्स्टंट. दिस व्हॉल्युमेट्रिक एक्सपान्शन कोएफिशियंट इज कॉल्ड द कॉन्स्टंट प्रेशर एक्सपान्शन कोएफिशियंट अँड इट इज गिवन बाय द फॉलोइंग फॉर्म्युला. आणि ते काढण्यासाठी व्हॉल्युमेट्रिक एक्सपान्शन गॅसेस सबस्टन्समध्ये काढण्यासाठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो जो आपण लिक्विड सबस्टन्सेसमध्ये जे एक्सपान्शन होत असतं तर तोच फॉर्म्युला इथे सुद्धा आपण वापरू शकतो. V2 इज इक्वल टू V1 इंटू 1 प्लस बीटा इंटू डेल्टा टी. हिअर डेल्टा टी इज द चेंज इन टेम्परेचर. V1 is initial volume and V2 is final volume of that gaseous substances, and beta it is the constant pressure expansion coefficient of that gas. So in this way you can calculate the change in volume in gaseous substances due to heat. Now from this observation we can understand that density of gaseous substances decreases due to heating. उष्णता दिल्यामुळे gaseous सबस्टन्सेसची डेन्सिटी ही कमी होत असते. नाउ सी दिस क्वेश्चन.
द डेन्सिटी ऑफ गॅस डिक्रीजेस ऑन हीटिंग. विच ऑफ द पिक्चर्स इन फिगर 14.1 मेक्स यूज ऑफ दिस. या फिगरमध्ये डेन्सिटीचा परिणाम झाल्यामुळे कुठला उपयोग आपण घेऊ शकतो गॅसेस सबस्टन्सेसवरती. तर या फिगरमध्ये आपण बघू शकतो की हवेची डेन्सिटी उष्णता वाढल्यामुळे कमी होत असते. हिअर यू कॅन सी द इफेक्ट ऑफ हीट ऑन द डेन्सिटी ऑफ गॅसियस